सेनगाव येथील तहसील कार्यालयावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने मोर्चा काढत आंदोलन करण्यात आले। ठेकेदारी पद्धतीने सैन्य भरती करणाऱ्या आणि भारतीय लष्कराची सुबद्ध व्यवस्था नष्ट करणाऱ्या अग्निपथ योजनेला राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा विरोध असून कृषी कायद्याप्रमाणे ही योजना रद्द करावी यासाठी 20 जून रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेसमार्फत आंदोलन करण्यात आलं। देशभक्तीची खोटी झालर पांघरून देशाची अस्मिता असणारी लष्करी यंत्रणा धोक्यात आणण्याचं काम या भाजपने केलंय। सर्वसामान्य शेतकरी, गरीब कुटुंबातील तरुण देशाच्या सेवेसाठी दाखल होतात आणि देशसेवा करतात। ती देश सेवा करण्याची संधी सैनिक म्हणूनच तरुणांना द्यावी, त्याला ठेकेदारीचं स्वरूप देऊन युवकांचा अपमान करू नये। युवकांना ठेकेदारी पद्धतीने सैन्यात भरती करून घेण्याचा निर्णय भाजपला मागे घ्यावाच लागेल, कारण या देशातील सच्चा देशभक्त आता जागा झालाय। तहसीलदार साहेब सेनगाव यांना निवेदन देत निदर्शन करण्यात आलं। यावेळी राष्ट्रवादी युवक काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव परमेश्वर इंगोले पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेनगाव तालुका अध्यक्ष श्री रविभाऊ गडदे, राष्ट्रवादी युवती महिला जिल्हाध्यक्ष प्रियंकाताई भगत, राष्ट्रवादी युवक काँग्रेस सेनगाव तालुका अध्यक्ष श्री देवीदास गडदे, राष्ट्रवादी युवक शहराध्यक्ष श्री सत्यम देशमुख, उपाध्यक्ष श्री राजू गीते, श्री कुंदरगे सर, राजू आणि लक्ष्मण गीते आदी तरुण युवक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते। चला अग्निपथ योजना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। अग्निपथ योजना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। अग्निपथ योजना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। मोदी सरकार हाय हाय, मोदी सरकार हाय हाय। या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय। मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वरी पाय। अग्निपथ योजना रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। सेनगाव तालुका युवक काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, विद्यार्थी काँग्रेस सर्व याच्या वतीनं मोदी सरकारची अग्निपथ योजना रद्द करण्यासाठी आज तालुक्यातून आलेला आमचा नवीन तरुण वर्ग, या सरकारनं जे अग्निपथ नावाची योजना चालू केली आहे सैन्य भरती करण्यासाठी, ती लष्कराची सुबद्ध व्यवस्था नष्ट करणारी अग्निपथ योजनेला राष्ट्रवादी काँग्रेसचा प्रखर विरोध आहे। हा योजना कोणत्याही प्रकारात ही योजना लागू करण्यात येऊ नये, या देशाची नवयुवकाची, नवतरुणांची ही एकमुखाची मागणी शासन दरबारी कळावी। ही नाही तर इथून पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस मोठ्या प्रमाणात शासनाचा विरोध करण्यासाठी रस्त्यावर येईल। न्यूज महाराष्ट्र नेटवर्कसाठी गजानन धोदळे, हिंगोली।